आम रामकृष्ण किणी एळमकर व्यंकटपती कै स्वाम्या कै वंदन करता आम्ही सगळं घरकड बेसूनसई कोरोना म्हळ्यार महाव्याधी सगळा काही पडरंजानस आम्ही मानसिकम शारीरिकम आत्मीय जावनु ಸ್ವಲ್ಪ ಶಿಥಿಲ ಮೆಲ್ಲ ಮಟಚ್ ಪಿಚ್ಚೆಲ ಗುಣಸ್ ಮನುಷ್ಯ ಆಸಗ ಏಕ देवळा वचून देवा पांय पडया म्हळ्यार तेवें जमना खंय भायर भोमच्या वचूं काय म्हळ्यार खंय यात्रा करूं काय म्हळ्यार तेवें जमना चिरडुवान वच्चा गा पाना प्रायजल आमगेल्या मट आसले आनी वच्चा पाना सगळं स्कूल ना कॉलेज ना चिरडुवां सगळं मन शिथिल जानस ये महामारी वेळेरी ये व्याधी वेळेरी मनुष्या सगळं मन आ एक दुःख एक दुःखीत जान मनोभाव तसं टांगय तातूंत देखून देवा आमकां मुक्ती दीम का मोक्ष दीम का हें सांगपण देवान आमकां आयुर आरोग्य सौख्य जावन दीम का देवा म्हणून हांव प्रार्थना करता ही प्रार्थना कोच्चीचे उमेश बडममान रचना केलेले एक गीत नाजाल्यार कविता हिंदोळम म्हळेले कर्नाटीक राग नाजाल्यार मल्कॉन्स म्हणलो हिंदुस्तानी रागारी रचना केलेली ही प्रार्थना हांव तुमचे मुखारी अवतरण करता पर्ण एक रागुतयो दैत्य गिंत ह्या रागारी येयलेले सई सामज वरगद म्हूण सांगिल्लो तो गिंत आसना तो वय तशीत हांव म्हणटा देवाले आशिल्ली प्रार्थना मनोदुःखाक कारण स्पष्ट करी आत्मरोदनाक परिहारू करी अनुग्रहाचे अक्षद घाली मत्यारी आयुरारोग्य सौख्य जीवनांतु भरी मनोदुःखाक कारण स्पष्ट करी आत्मरोदनाक परिहारू करी अनुग्रहाचे अक्षद घाली मत्यारी आयुरारोग्य सौख्य जीवनांतु भरी आयुरारोग्य सौख्य जीवनांतु भरी जीवनाचे उद्यानांतु पुष्पित करी दया पुष्प सुगंधो सदा समयारी जीवनाचे उद्यानांतु पुष्पित करी दया पुष्प सुगंधो सदा समयारी पूर्ण कृपेची दृष्टी जामका माजेरी पूर्ण कृपेची दृष्टी जामका माजेरी अवगुण माझे क्षमा तू करी अवगुण माझे क्षमा तू करी मनोदुःखाक कारण स्पष्ट करी आत्मरोदनाक परिहारू करी अनुग्रहाचे अक्षद घाली मत्यारी अनुग्रहाचे अक्षद घाली मत्यारी आयुरारोग्य सौख्य जीवनांतु भरी आयुरारोग्य सौख्य जीवनांतु भरी भक्तीचे स्पंदन मनांतु करी ज्ञान दिवनु माझे मन शुद्धी करी भक्तीचे स्पंदन मनांतु करी ज्ञान दिवनु माझे मन शुद्धी करी सद्भावनाची चिंता मनांतु भरी सद्भावनाची चिंता मनांतु भरी संस्कार पूर्ण एको मानव करी संस्कार पूर्ण एको मानव करी मनोदुःखाक कारण स्पष्ट करी आत्मरोदनाक परिहारू करी अनुग्रहाचे अक्षद घाली मत्यारी अनुग्रहाचे अक्षद घाली मात्यारी
आयुरारोग्य सौख्य जीवनांतु भरी जीवनांतु भरी. सक्तांगै नमस्कारो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. देव बरे करो सक्तांगै. नन्नी नमस्कार.